Good morning, students. Now here we will also discuss about the problem second on internal reconstruction. First of all, we will also read the balance sheet. Up-to-date Company Limited presents you with the following balance sheet as on 31st March 2014. Balance sheet is given into the liabilities rupees, assets rupees, share capital of that particular company. Equity shares of rupees 100 each, fully paid 2 lakh. 7% preference shares of rupees 100 each, 1,50,000. Profit prior to incorporation 5,000. म्हणजेच कंपनी इनकॉर्पोरेट म्हणजेच कंपनीचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी केल्यानंतर जो या ठिकाणी कंपनीला सर्टिफिकेट मिळणं या ठिकाणी बाकी असतं त्याच्यावेळी त्याच्या अगोदर मिळालेला जो काही प्रॉफिट असेल तो 5,000 आहे. 6% डिव्हेंचर्स 1,50,000. सन्ड्री क्रेडिटर्स 1 lakh. Asset side, goodwill 30,000, land and building 75,000, plant and machinery 1,50,000, patents 15,000, 15,000, stock 1,10,000, sundry debtors 75,000, cash 2,500, preliminary expenses 12,500, profit and loss account 1,35,000. Total asset side and liability side 6,05,000, 6,05,000. Then the additional information is given into the problem. We are also read here. The following scheme of reconstruction was duly approved by the court as well as by the concerned authority. The first scheme was the 7% preference shares to be converted into 9% preference shares, the amount being reduced by 30%. म्हणजे पहिल्या स्कीममध्ये काय सांगितलं आहे, बॅलन्स शीटमध्ये असणारे 7% प्रेफरन्स शेअर्स त्याचं कन्व्हर्जन 9% प्रेफरन्स शेअर्समध्ये होणार आहे आणि अमाऊंट असेल जी काय रक्कम असेल ती रक्कम 30% कमी होणार आहे. दुसऱ्या ठिकाणी सांगितलेलं आहे इक्विटी शेअर्स टू बी रिड्यूस्ड टू फुल्ली पेड शेअर्स ऑफ ₹50 इच. त्याचा अर्थ काय होतो तर या ठिकाणी बॅलन्स शीटमध्ये असणारे इक्विटी शेअर्स त्याची या ठिकाणी फुल्ली पेड अमाऊंट आहे ₹100 ते ₹50 कमी केले. मग याचा अर्थ इक्विटी शेअर कॅपिटल किंवा इक्विटी शेअरचे या ठिकाणी ₹50 ते कमी केलं. तिसऱ्या ठिकाणी काय स्कीम लँड अँड बिल्डिंग बाय ॲप्रिसिएटेड बाय 20%. जर लँड अँड बिल्डिंग असेल ती लँड अँड बिल्डिंगची वाढ ही 20% झालेली आहे. त्यानंतर डिबेंचर्स बी रिड्यूस्ड बाय 20%. डिबेंचर्स असतील ते बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला या ठिकाणी डिबेंचरची अमाऊंट आहे हे या ठिकाणी 1,50,000 ते 20% कमी केलेलं आहे. रिडक्शन इन डिबेंचर्स बाय 20%. त्यानंतर पाचव्या ठिकाणी ऑल इंटेंजिबल असेट्स अँड फिक्टिशियस अमाऊंट इन्क्लुडिंग पेटंट्स बी राईट ऑफ. आता ऑल फिक्टिशियस असेट्स मग त्याच्यामध्ये काय येणार तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला आपल्याला बघावं लागेल. फिक्टिशियस असेट्समध्ये काय येईल तर तुमचं प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस येईल. त्यानंतर तुमचं या ठिकाणी फिक्टिशियस असेट्समध्ये डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स येईल. मग इथं ते सर्वच्या सर्व काय करायला सांगितले आहेत राईट ऑफ करायला सांगितलेले आहेत. आणि 6व्या या ठिकाणी स्कीम सांगितलेलं आहे इक्विटी शेअर होल्डर्स टू सबस्क्राईब द इक्विटी शेअर्स ऑफ ₹50,000, the amount to be utilized for acquiring the new plant and machinery. म्हणजे याचा अर्थ काय तर या ठिकाणी 50,000चे इक्विटी शेअर्स असतील ते इक्विटी शेअर्स हे काही केलेले आहेत त्या ठिकाणी इक्विटी शेअर होल्डर्सनं सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी पैसे असतील ते पैसे या ठिकाणी ते कंपनीला दिलेले आहेत आणि कंपनीनं ते पैसे परचेस ऑफ प्लांट अँड मशिनरी म्हणजेच ॲक्वायरिंग द न्यू प्लांट अँड मशिनरी याच्यासाठी ते वापरलेले आहेत. म्हणजे इथे फक्त आपल्याला एंट्री करावी लागेल ॲक्विजिशन किंवा या ठिकाणी पैसे आलेल्याची आणि ते शेअर्स या ठिकाणी ट्रान्सफर इक्विटी शेअर कॅपिटलला केल्याची. परचेसचा या ठिकाणी काय संबंध येणार नाही कारण ते कॅपिटल रिडक्शन अकाउंट असल्यामुळं ते कॅपिटलचं रेकॉर्डिंग आपल्याला रेकॉर्डिंगमध्ये दाखवावं लागेल. म्हणजे इंटरनल रिकन्स्ट्रक्शन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॅपिटल रिडक्शन. हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. इंटरनल रिकन्स्ट्रक्शन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॅपिटल रिडक्शन. दॅट मीन्स द रिडक्शन इन कॅपिटल. मग आता इथं याची आपण या ठिकाणी जर्नल एंट्री करत असताना आपण बॅलन्स शीट वाचल्यानंतर हे ॲडजस्टमेंट किंवा जी काय स्कीम दिली असेल त्या स्कीमनुसार आपण जर्नल एंट्री करणार.
मग काय म्हणणार, तर आपण जर्नल आखून घेऊयात. वर म्हणा या ठिकाणी इन द बुक्स ऑफ, आपण काय म्हणणार, इन द बुक्स ऑफ अप टू डेट लिमिटेड, इन द बुक्स ऑफ अप टू डेट लिमिटेड which journal entries जर्नल एंट्रीज आपण तयार करूयात. इन द बुक्स ऑफ कोणाच्या पुस्तकामध्ये, इन द बुक्स ऑफ अप टू डेट लिमिटेडच्या बुक्समध्ये जर्नल एंट्रीज, जर्नल आखून घेऊयात. इन्सर्ट सिरियल नंबर किंवा डेट, पर्टिक्युलर्स, LF, डेबिट आणि रुपीज, अशा पद्धतीनं ते कॉलम असतील. या ठिकाणी आपण प्रत्येक एंट्रीसाठी सेपरेट कॉलम या ठिकाणी तयार करूयात. टोटल या ठिकाणी आपल्या एंट्री किती होतील त्यानुसार सिरियल नंबर, त्यानंतर पर्टिक्युलर्स, LF, डेबिट, रुपीज. पहिली एंट्री प्रेफरन्स शेअरची, दुसरी आय थिंक सो इक्विटी शेअरची असेल, तिसरी या ठिकाणी डिबेंचरची. अशा पद्धतीने जेवढे आपल्याला आवश्यक आहे तेवढ्या ठिकाणी कॉलम. डेट नसल्यामुळे या ठिकाणी आपण सिरियल नंबर म्हणूयात. त्यानंतर येईल पर्टिक्युलर्स, त्यानंतर येईल LF, दॅट मीन द लेजर फोलिओज. त्यानंतर डेबिट, रुपीज, ब्रॅकेट रुपीज, डेबिट इन ब्रॅकेट रुपीज, then credit in bracket rupees, credit in bracket rupees. आता कॉलम या ठिकाणी ॲडजस्ट करूयात. सिरियल नंबरचा कॉलम छोटा लागेल, पर्टिक्युलरचा कॉलम थोडासा मोठा लागेल, LF डेबिट क्रेडिटचा सुद्धा छोटा करूयात. Then we are also start the recording the journal entries in the books of up to date limited. मग आपण आता रेकॉर्डिंग याचं जर्नल एंट्रीचं स्टार्ट करूया. रेकॉर्डिंग करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, जी ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिली असेल तीच आपण वाचायची. त्याच्यानुसार या ठिकाणी तो फायदा आहे का तोटा आहे त्याच्यानुसार कॅपिटल रिडक्शन अकाउंट डेबिटला का क्रेडिटला येईल ते या ठिकाणी कन्सिडर करा. प्रॉब्लेमचं स्कीम बघूया. 7% preference shares to be converted into 9% preference share, the amount being reduced by 30%. म्हणजे 7% प्रेफरन्स शेअरचं या ठिकाणी 9% प्रेफरन्स शेअर्समध्ये त्याचं रूपांतरित झालेलं आहे. पण ते कसं, तर 30%नं ते शेअर्स या ठिकाणी कमी झाले आहेत. म्हणजे पहिली एंट्री या ठिकाणी होईल आपली. पहिली या ठिकाणी एंट्री काय होणार आहे, तर 7% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट डेबिट, 7% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट डेबिट, जेवढी अमाऊंट असेल तेवढी. आता इथं अमाऊंट किती आहे, तर प्रॉब्लेममध्ये दिलेली अमाऊंट आहे 1,50,000. डेबिट कॉलममध्ये येईल 1,50,000. आता साधं सोपं लॉजिक आहे. साधं सोपं लॉजिक काय, तर 7%चे कन्वर्जन कशामध्ये झाले, 9%मध्ये. पण ते 9%मध्ये होत असताना त्याचं 30%नं या ठिकाणी कमी केले. म्हणजे 1,50,000च्या 30% म्हणजे किती आलं, 45,000. मग या ठिकाणी काय येणार, 7% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट डेबिट टू कशामध्ये कन्वर्ट झालेत, 9% म्हणजे 9% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट आणि 2 कॅपिटल रिडक्शन अकाउंट. कारण हे रिडक्शन कशाचं आहे, लॅबिलिटीज आहे. म्हणजे फायदा झाला, म्हणजे कॅपिटल रिडक्शन अकाउंट कुठे येईल, क्रेडिटला येईल. म्हणजे एंट्री काय झाली, 7% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट डेबिट टू 9% प्रेफरन्स शेअर्स अकाउंट preference shares account and 2 capital reduction account, 2 capital reduction account. आता इथं क्रेडिट कॉलममध्ये किती येणार, 1,50,000च्या 30% केले की अमाऊंट किती येते, 45,000. मग 1,50,000मधून 45,000 मायनस केले की अमाऊंट येते 1,05,000, 1,05,000. आणि कॅपिटल रिडक्शनची अमाऊंट येईल 30% म्हणजे 45,000. नॅरेशन काय लिहिणार आपण,
being 7%, being 7% preference shares, being 7% preference shares of rupees 100 each is converted into 9% preference shares, 9% preference shares by 30% reduction, by 30% reduction. Then second journal entry is relating to our equity shares. That means equity shares be reduced to fully paid shares of ₹50 each. म्हणजे इक्विटी शेअर्स असतील ते इक्विटी शेअरचं या ठिकाणी 50 रुपयामध्ये 50 रुपयापर्यंत काय केलं, रिडक्शन केलं. म्हणजे एंट्री होत असताना काय होणार, तर या ठिकाणी एंट्री करत असताना प्रामुख्यानं ओल्ड जे काही इक्विटी शेअर होल्डर्स असतील ते ओल्ड इक्विटी शेअर्स होल्डर्स अकाउंट या ठिकाणी काय येणार तुमचे, आता हे रिडक्शन आहे, हे कन्व्हर्टेड नाही. जर कन्व्हर्टेड असेल म्हणजे कन्व्हर्जन ऑफ प्रेफरन्स शेअर्स 7% इंटू द 9%, तर त्याची जनरल एंट्री काय होते, तर ओल्ड प्रेफरन्स शेअर्स अकाउंट डेबिट टू न्यू प्रेफरन्स शेअर्स, म्हणजे कन्व्हर्टेड किती केलेत ते येणार 2, आणि त्यानंतर कॅपिटल रिडक्शन येईल, ते या ठिकाणी डिक्रीज झालं असेल तर क्रेडिटला येईल. जर इन्क्रीज शक्यतो होणारच नाही, म्हणजे ते क्रेडिटला येईल. एंट्री कशी होते, तर जे ओल्ड प्रेफरन्स शेअर्स असतील मग ते इक्विटी शेअर्स असतील, ते इक्विटी शेअरचं कन्व्हर्जन जरी प्रेफरन्स शेअर्समध्ये केलं तर ओल्ड या ठिकाणी येणार इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू प्रेफरन्स शेअर्स अकाउंट. म्हणजेच अशा पद्धतीनं कन्व्हर्जन असेल तर त्याची एंट्री, आणि रिडक्शन असेल तर डायरेक्ट याची एंट्री करताना कशाचं रिडक्शन झालं असेल त्याचं या ठिकाणी ते येईल डेबिटला, आणि कॅपिटल रिडक्शन अकाउंट येईल क्रेडिटला. म्हणजे एंट्री काय होईल, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट. इथं कन्व्हर्जन नसल्यामुळं क्रेडिटला डायरेक्ट काय येणार आपलं, टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट, टू काय येईल, कॅपिटल रिडक्शन अकाउंट. कॅपिटल रिडक्शन हे क्रेडिटला का आलं, कारण लायबिलिटीचं रिडक्शन आहे. लायबिलिटीचं रिडक्शन झाल्यामुळे साहजिकच काय होणार, कंपनीचा फायदा होणार. फायदा होत असेल तर ते कॅपिटल रिडक्शन अकाउंट कुठे येईल, क्रेडिट साईडला येईल. एंट्री काय झाली, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. डायरेक्टली रिडक्शन केलेलं आहे इक्विटी शेअर्समध्ये, त्यामध्ये कन्व्हर्जन नसल्यामुळं न्यू इक्विटी शेअर्स येणार नाही, डायरेक्ट ही एंट्री येईल इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. आता कितीचं रिडक्शन आहे, तर 50 रुपयाचं रिडक्शन आहे. म्हणजे 100चं शेअर्स काय केला, 50 रुपयापर्यंत कमी केला, म्हणजे 50% कमी केला. म्हणजे अमाऊंट किती येईल, तर ती अमाऊंट येईल तुमची 1 लाख. अमाऊंट आली आपली किती, 1 लाख रुपये. डेबिट कॉलमला 1 लाख, क्रेडिट कॉलमला सुद्धा 1 लाख. नॅरेशन काय येईल, being इक्विटी शेअर्स ऑफ रुपीज किती, 100 each, ऑफ रुपीज 100 each fully paid reduced to rupees 50 each, fully paid, त्यानंतर पुढची स्कीम काय सांगितले, लँड अँड बिल्डिंग बी ॲप्रिसिएटेड बाय 20%. म्हणजे वाढ झाली कशामध्ये, असेटमध्ये जर वाढ झाली असेल तर निश्चितच तो कंपनीचा फायदा झाला, कारण त्या कंपनीच्या असेटचं व्हॅल्युएशन वाढलं. म्हणजे इथं कॅपिटल रिडक्शन अकाउंट घेत असताना ते कुठे येणार, क्रेडिट साईडला येईल.
म्हणजे एंट्री होताना काय होईल, लँड अँड बिल्डिंग अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. जे थर्ड एंट्री आपण कशावरून करतोय, जी स्कीम दिली असेल, जे सांगितलं असेल त्याच्यावरून आपण या ठिकाणी एंट्री करतोय. लँड अँड बिल्डिंग बी ॲप्रिसिएटेड बाय 20%. म्हणजे एंट्री होताना काय होणार, तर लँड अँड बिल्डिंग अकाउंट डेबिट, लँड अँड बिल्डिंग अकाउंट डेबिट, लँड अँड बिल्डिंग अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट, हे लँड अँड बिल्डिंगचं ॲप्रिसिएशन आहे 20%. ते ॲप्रिसिएशनचा अर्थ काय, वाढ. मग या ठिकाणी लँड अँड बिल्डिंगची अमाऊंट किती आपण ते बॅलन्स शीटमध्ये बघूयात. तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला लँड अँड बिल्डिंग या ठिकाणी आहे 75,000. 75,000च्या 20% म्हणजे किती आलं, 15,000. म्हणजे 15,000ची वाढ, म्हणजे अमाऊंट कॉलममध्ये येईल 15,000. 15,000. नॅरेशन येईल बिंग लँड अँड बिल्डिंग, ॲप्रिसिएटेड बाय 20%. त्यानंतर नेक्स्ट स्कीम म्हणजे आपली नेक्स्ट एंट्री, नेक्स्ट ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणजे आपली नेक्स्ट जर्नल एंट्री. चौथं 4th नंबरची स्कीम किंवा 4th नंबरची ॲडजस्टमेंट म्हणलं तरी चालेल समजण्यासाठी तुमच्या दृष्टिकोनात. डिबेंचर्स बे रिड्युस्ड बाय 20%. डिबेंचर हे काय झालं, तर त्या कंपनीचं देणं झालं. मग जे देणं कमी झालं असेल तर कंपनीचा काय होतो, फायदा होईल. म्हणजे कॅपिटल रिडक्शन अकाउंट कुठं येईल, क्रेडिट साईडला येईल. डेबिट साईडला काय येणार आहे, कशाचं रिडक्शन झालं आहे, डिबेंचरचं. म्हणजे एंट्री काय झाली, डिबेंचर्स अकाउंट डेबिट टू काय येणार, कॅपिटल रिडक्शन अकाउंट. म्हणजे आपली चौथी एंट्री आली, डिबेंचर्स अकाउंट डेबिट, टू कॅपिटल रिडक्शन अकाउंट. रिडक्शन कितीचं आहे, तर या ठिकाणी आपण ॲडजस्टमेंटमध्ये बघूयात. डिबेंचर्स बी रिड्युस्ड बाय 20%. मग डिबेंचरची अमाऊंट बॅलन्स शीटमध्ये बघायची. डिबेंचरची अमाऊंट बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला असते. डिबेंचरची अमाऊंट आहे 1,50,000. त्याचं रिडक्शन आहे 20%. म्हणजे 1,50,000च्या 20% म्हणजे किती आलं, 30,000. म्हणजे अमाऊंट कॉलममध्ये किती येणार, 30,000. 30,000. नॅरेशन काय येणार, बिंग डिबेंचर्स इज रिड्युस्ड बाय 20%. being debenture is reduced by 20%. Then next journal entry, for that purpose we are also consider the adjustment number 5. All intangible assets and fictitious amounts including patents be write off and utilize the profit prior to incorporation if necessary. म्हणजे या ठिकाणी आपणाला जर बॅलन्स कमी पडत असेल तर तो प्रॉफिट प्रायर टू इनकॉर्पोरेशनचा आपण युटिलाइज करू शकतो, वापरू शकतो असं सांगितलेलं आहे.